या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्ष आणि महत्त्वाच्या पदांच्या निवडीबाबतचा अंतिम निर्णय येत्या 16 मार्चला जाहीर केला जाणार आहे, अशी माहिती शिवसेना नेते दत्ता सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। सिंधुदुर्ग एलपीजी गॅस साठ्याबाबत काही अडचणी निर्माण झाल्या असल्या तरी प्रशासनाच्या माध्यमातून त्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं काम सुरू आहे। लवकरच गॅसचा पुरवठा नियमित होईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे। सिंधुदुर्गातील सुमारे 26 सहकारी संस्थांमध्ये काजू खरेदी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांनी दिली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा आणि काजू उत्पादनात तब्बल 85% घट झाली आहे। निसर्गाचा लहरीपणा आणि सह्याद्रीच्या पट्ट्यात होणारी बेसुमार वृक्षतोड यामुळे बागायतदार शेतकरी देशोधडीला लागण्याची भीती व्यक्त होत असल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केलं आहे। पंचायत समितीच्या सभापतींना अधिकृत वाहन उपलब्ध असतानाही त्या वाहनाला चालक नसल्याचं समोर आलंय, तर काही पंचायत समितीत वाहन एकच आणि प्रवास सभापती आणि गटविकास अधिकारी दोघेही करतात, त्यात चालकाची कसरत होतीये। आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस 17 मार्चला कुडाळ एसटी डेपोच्या मैदानावर भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे। यंदाचा वाढदिवस आगळा वेगळा असेल अशी माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी दिली आहे। सावंतवाडीत गॅस कंपनी अवाजवी अशा 6,000 रुपयांप्रमाणे 7,000 घरांना कनेक्शन देणार आहे। त्यात एका सत्ताधारी व्यक्तीने 1,000 प्रमाणे 70 लाखांची मागणी केली आहे। त्यापैकी 30 लाख रुपये आगाऊ घेत 5 वर्ष आम्हीच आहोत असं सांगितलंय। या प्रकरणाची माहिती मिळताच नावं जाहीर करेन असा इशारा नगरसेवक संजू परब यांनी दिलाय। महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचे राज्यस्तरीय अधिवेशन शनिवारी कुडाळ येथील नवीन एसटी डेपोच्या मैदानावर पार पडलं। या अधिवेशनात हजारो एसटी कामगारांनी आपली एकजूट दाखवून दिली। प्रलंबित असलेल्या विविध 18 मागण्यांबाबत यावेळी महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले। जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सिंधुदुर्गच्या वतीनं घेण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये तडजोडीच्या माध्यमातून एकाच दिवशी तब्बल 921 प्रकरणांचा निपटारा करण्यात आला। महिला दिनानिमित्त वेंगुर्ला ग्रामपंचायत दाबोलीमध्ये खास महिला ग्रामसभा आयोजित करण्यात आली। या ग्रामसभेमध्ये दाबोली गावात एकजुटीनं आणि एकमतानं दारूबंदीसाठी ठराव घेण्यात आला। कुडाळ तालुक्यातील हॉटेल व्यवसायाला सध्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या टंचाईचा मोठा फटका बसलाय। कुडाळमधील हॉटेल व्यावसायिक जयेश धवन यांनी चुलीवरचं जेवण हा पर्याय स्वीकारलाय। सावंतवाडी शहराच्या स्वागत कमानीलगत वेंगुर्ले येथून येणाऱ्या वेंगुर्ला अणसूरपाल आणि सावंतवाडी या बसमधून अचानक धुराचे लोट वाहू लागलेत। त्यामुळे बसमध्ये बसलेले विद्यार्थी आणि प्रवासी भीतीनं बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळलाय। या बसमध्ये 30 ते 40 प्रवासी प्रवास करत होते। यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गो कार्टला कोईम्बतूर येथील गो कार्ट डिझाईन चॅलेंज 2026 राष्ट्रीय स्पर्धेत मानाचा जजेस चॉईस पुरस्कार मिळालाय। देशात 13वा क्रमांक पटकावलाय। चिपळुणात मातीच्या माठातील पाण्याला नागरिक पसंती देत आहेत, त्यामुळे बाजारपेठेत सध्या माठांची विक्री जोमानं सुरू आहे। रत्नागिरी शहरात एका अल्पवयीन बालकावर लैंगिक अत्याचार करून त्या निंदनीय कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केल्याप्रकरणी रत्नागिरी शहर पोलिसांनी 2 तरुणांना अटक केली आहे। जुबेर शेख आणि मुस्तकीन गडकरी असा अत्याचार करणाऱ्या इसमांची नावं आहेत। यंदाच्या शिमगोत्सवात रत्नागिरी एसटी विभागानं उत्पन्नाचे सर्व विक्रम मोडीत काढलेत। रत्नागिरी विभागाला अंदाजे 35 ते 38 कोटी रुपयांचे विक्रमी उत्पन्न मिळालंय। दापोली येथील हेरंब मुकुंद लोंढे या 7वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय मोहिमेत मोठी कामगिरी केली आहे। हेरंबनं एका संभाव्य लघुग्रहाचा शोध लावलाय। त्याच्या निरीक्षणाची आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद घेण्यात आली आहे। कोकण एनजीओ इंडिया या संस्थेला स्वच्छ पाणी आरोग्यदायी उपाययोजनांसाठी दिला जाणारा यंदाचा वॉश लीडरशिप पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आला। संस्थेच्या वतीनं हा सन्मान योगिता निजामकर आणि साक्षी पोटे यांनी स्वीकारला। गुवाहाटी येथील समारंभात प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 22व्या हप्त्याचं डीबीटी हस्तांतरण प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं। राज्यातील सुमारे 91 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 1,837 कोटींची रक्कम थेट जमा होणार आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गॅस पुरवठ्याबाबत सविस्तर भाष्य केलंय। एलपीजी गॅसची कोणतीही कमतरता नाही, काँग्रेस पक्ष लोकांच्या मनात भीती तयार करतोय असा आरोप त्यांनी केला।
पुण्यातील NCLच्या शास्त्रज्ञांनी कचऱ्यापासून DME गॅस तयार करून LPGला पर्याय विकसित केलाय. पर्यावरणपूरक या तंत्रज्ञानामुळे आयात कमी होऊन हजारो कोटींच्या परकीय चलनाची बचत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून हा दावा केला जातोय. मार्च महिन्यात गेल्या 6 महिन्यांच्या तुलनेत अधिक प्रमाणात सिलिंडर उपलब्ध आहेत. पेट्रोल आणि डिझेलचाही पुरेसा साठा उपलब्ध असून रिफायनरी पूर्ण क्षमतेने कार्यरत आहे, अशी माहिती अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर पुण्यातील एका खासगी रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. 29 वर्षापूर्वी कुस्तीच्या आखाड्यात झालेली दुखापत बळावल्यानं डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्याचा त्यांना सल्ला दिला होता. लडाखमधील सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांची लवकरच 170 दिवसांनंतर कारागृहातून सुटका होणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने त्यांची सुटका करण्याचे अधिकृत आदेश जारी केले. इंस्टाग्राम वापरकर्त्यांसाठी एक धक्कादायक बातमी आहे. मेटा कंपनीने अधिकृतपणे जाहीर केले की 8 मे 2026 नंतर इंस्टाग्रामच्या डायरेक्ट मेसेजमधील एंड टू एंड इन्स्क्रिप्शन फीचर पूर्णपणे बंद होईल. त्यामुळे कंपनी तुमचं पर्सनल मेसेज वाचू शकणार आहे.